नमस्कार, पाकसिद्धी आणि ETC चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करूया चवळी वांगी बटाट्याची मिक्स भाजी। मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 वाटी तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा जिरे टाकूया। लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, 7-8 पाकळ्या त्या टाकूया त्यामध्ये। आता 7-8 पानं कढीपत्त्याची टाकूया। आले लसूण पेस्ट टाकूया 1 चमचा। 1 कांदा टाकायचा आहे बारीक चिरून। आता हे सर्व साहित्य छान तेलात परतवून घ्यायचं आहे। 1 चमचा लाल तिखट टाकला आहे। अर्धा चमचा हळद टाकायची आहे। अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया। हे सर्व साहित्य आता व्यवस्थित छान यामध्ये मिसळून परतून घेऊया। सर्व साहित्य छान तेलात परतून झालेलं आहे। आता आपण यामध्ये 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो यामध्ये टाकूया आणि तोही अशा पद्धतीने व्यवस्थित छान मिसळून परतून घेऊया। यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी भाजलेले कांदा खोबरं वाटण टाकायचं आहे। या वाटणाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता। हे वाटण या फोडणीच्या साहित्यात अशा पद्धतीने व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत मिसळून परतून घ्यायचं आहे। आता आपण यामध्ये 150 ग्रॅम भिजवलेल्या चवळ्या टाकूया। पण यामध्ये 1 बटाटा सोलून कापून टाकायचा आहे। आता आपल्याला हे सर्व एकत्र छान मिसळून परतून घ्यायचं आहे। चवळी आणि बटाटा छान मिसळून परतून झालेला आहे। आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकूया। पाणी मी मिक्सरच्या भांड्यातूनच घेतलं आहे, त्याचमध्ये मी वाटण केलं होतं ते पाणी आता मी यामध्ये मिसळून घेतलं आहे। भाजी आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे, तर नंतर पाणी ॲड करण्यापेक्षा या स्टेजला इथेच पाणी आपल्याला एक्स्ट्रा आपल्या अंदाजानुसार ॲड करायचं आहे। चवळी 50% शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये वांगी ॲड करायची आहे, त्यामुळे वांगी मी अगोदर ॲड केलेली नाही। गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे। मध्यम गॅसवर झाकण लावून 10 मिनिटांसाठी चवळी बटाटा शिजवण्यासाठी ठेवायचा आहे। 10 मिनिटांनंतर झाकण काढून इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी जवळजवळ 50% शिजत आलेली आहे। इथे तुम्हाला मी दाखवते, ही बघा थोडीशी चवळी शिजलेली आहे। आता आपण यामध्ये वांगी ॲड करूया। वांगी पटकन शिजतात म्हणून आपल्याला भाजीमध्ये वांगी 50% भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये ॲड करायची आहेत। इथे मी 2 वांगी त्याचे मोठे पीस करून यामध्ये मी आता ॲड केले आहेत। आता आपण गॅस मध्यम करून पुन्हा एकदा आपण 10 मिनिटांसाठी झाकण लावून तसंच ठेवायचं आहे। 10 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपली चवळी वांगी बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, छान शिजलेली आहे। इथे तुम्हाला दाखवते, यातील वांगी तर खूपच छान शिजले आहे, बटाटा चवळी दोन्ही खूप छान शिजले आहे आणि आता आपली ही भाजी तयार झाली आहे। शेवटी आता आपण आपल्या चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित छान अशा पद्धतीने मिसळून घ्यायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी परत एकदा आपण भाजी शिजवून घ्यायची आहे। इथे आता आपली चवळी वांगी बटाट्याची अगदी छान गरगरीत भाजी तयार झालेली आहे आणि अगदी शेवटी आपल्याला यावर आता चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तीही त्यामध्ये व्यवस्थित छान मिसळून घ्यायची आहे। अशी ही चवळी वांगी बटाट्याची कॉम्बिनेशन भाजी खूपच चविष्ट लागते, नक्की करून पहा। अशी ही भाजी पंक्तीत वाढण्यासाठी गावच्या ठिकाणी बहुतेक वेळा बनवली जाते। अशी ही चवळी वांगी बटाट्याची कॉम्बिनेशन भाजी खूपच चविष्ट लागते, नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू, धन्यवाद।